Hello dear students, today we are going to see very familiar concept from this chapter, that is valency. Actually तुम्ही 8th स्टँडर्ड पासून व्हॅलन्सी ही कन्सेप्ट शिकत आलेला आहात. तुम्हाला अगदी व्यवस्थित माहिती आहे व्हॅलन्सी म्हणजे काय आहे. इथे आपल्याला 9th स्टँडर्डमध्ये व्हॅलन्सी कशा पद्धतीने एक्सप्लेन केलेली आहे तोच पार्ट आहे, वेगळा काहीच नाही आहे. सो तो थोडासा जस्ट एक पार्ट ऑफ सिलेबस म्हणून आपण बघूयात की व्हॅलन्सी आपण कशाला म्हणत आलोय. कशाला म्हणतात रे व्हॅलन्सी? की जेव्हा केव्हा कोणत्याही ॲटमचा आपण जेव्हा विचार करतो तर तेव्हा स्टॅबिलिटी अटेन करण्यासाठी त्या पर्टिक्युलर ॲटमने दिलेल्या किंवा घेतलेल्या इलेक्ट्रॉनची जी संख्या असते, नंबर असतो, त्याला म्हणतो आपण व्हॅलन्सी. बरोबर. आता थोडंसं आपण एक त्याची हिस्ट्री बघू थोडक्यात की काय असतं, कशासाठी स्टॅबिलिटी अटेन करायची असते. बघा, प्रत्येक एलिमेंटचा एक स्पेसिफिक असा ॲटॉमिक नंबर असतो, म्हणजेच त्याच्यामध्ये स्पेसिफिक नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स हे प्रेझेंट असतात. आता हे जे इलेक्ट्रॉन्स प्रेझेंट आहेत ते वेगवेगळ्या शेल्समध्ये प्रेझेंट असतात. आपण त्या शेल्स शिकलो आहे, KLMN. प्रत्येक शेलची इलेक्ट्रॉन होल्डिंग कपॅसिटी ही वेगवेगळी असते. बरोबर. फर्स्ट शेलची 2, देन 8, 18, 32. म्हणजेच प्रत्येक शेलमध्ये मॅक्झिमम किती इलेक्ट्रॉन्स मावतात तर त्याची एक कपॅसिटी, इलेक्ट्रॉन होल्डिंग कपॅसिटी ज्याला आपण म्हणू, ती ठरलेली असते. आता जे इलेक्ट्रॉन्स प्रेझेंट आहेत कोणत्याही ॲटममध्ये ते शेल वाईज डिस्ट्रीब्यूट जेव्हा करतो आपण म्हणजे ते ऑलरेडी प्रेझेंट असतात, त्यांचं डिस्ट्रीब्युशन जे होतं त्याला आपण इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन असं म्हणतो. हा पार्ट तुम्हाला माहिती आहेच. आता बघा, नॉर्मली कोणताही एलिमेंट हे कंपाऊंड कधी फॉर्म करतं रे? कधी कंपाऊंड फॉर्म होतात मला सांगा? की जेव्हा एखादा ॲटम दुसऱ्या ॲटमबरोबर केमिकल रिॲक्शन करतो असं आपण म्हणतो, आणि ती केमिकल रिॲक्शन होताना आयदर इलेक्ट्रॉन्स डोनेट, ॲक्सेप्ट और शेअर केले जातात. आता या सगळ्या प्रोसेसमधून कंपाऊंड फॉर्म होतात की ज्यांच्या प्रॉपर्टीज ह्या ओरिजिनल सबस्टन्सेसच्या प्रॉपर्टीजपेक्षा टोटली वेगळ्या असतात, नवीन असतात. हे सगळं आपण शिकलो आहे. सो हे कंपाऊंड फॉर्म का होतात? तर इन ऑर्डर टू अटेन स्टॅबिलिटी. आपण सुद्धा बघा हे सगळं शिकतो, छान सगळं आपण करिअर सेटल वगैरे वगैरे म्हणतो. काय तर सगळ्याला एक फायनल एम काय असतं आपलं की टू अटेन स्टॅबिलिटी. मग त्यासाठी आपण हे सगळे प्रयत्न करत असतो. तसंच कोणतंही एलिमेंट हे स्टॅबिलिटी अटेन करण्याच्या अटेम्प्टमध्ये हे वेगवेगळे कंपाऊंड्स फॉर्म करतं. आता स्टॅबिलिटी कधी अटेन होते त्याला? तर जेव्हा त्याच्या आउटर शेलमध्ये 8 इलेक्ट्रॉन्स प्रेझेंट असतात तेव्हा आपण म्हणतो की इट इज कन्सिडर्ड ॲज अ स्टेबल. आता हे 8 इलेक्ट्रॉन्स की ज्याला आपण ऑक्टेट स्टेट असं म्हणतो, ते जेव्हा कंप्लीट होतील तर तो एलिमेंट स्टेबल होतो आणि इट डज नॉट पार्टिसिपेट इन एनी टाईप ऑफ रिॲक्शन. म्हणजे इनर्ट गॅसेस आहेत, 0 ग्रुप एलिमेंट्स ज्यांना आपण म्हणतो, ते कोणत्याच केमिकल रिॲक्शनमध्ये पार्टिसिपेट करत नाहीत, कारण त्यांच्या आउटर शेलमध्ये ऑलरेडी 8 इलेक्ट्रॉन्स प्रेझेंट आहेत. मग ज्यांच्या आउटर शेलमध्ये 8 पेक्षा लेस इलेक्ट्रॉन्स प्रेझेंट असतात ते सगळे काय करतात की एनी हाऊ आपल्या आउटर शेलमध्ये 8 इलेक्ट्रॉन्स आले पाहिजेत. मग त्यासाठी ते अदर एलिमेंट्सना बोलावतात. माझ्याकडे 7 इलेक्ट्रॉन्स आहेत, तुझ्याकडे एकच आहे, मग तो मला तू दे, माझ्याकडे 8 इलेक्ट्रॉन्स होतील, असं बोलत नाहीत. मी सांगते तुम्हाला जस्ट एक की हे अशा प्रकारचे बॉन्डिंग जे बॉन्ड्स आहेत ते फॉर्म होतात बाय आयदर गिव्ह अँड टेक ऑफ इलेक्ट्रॉन्स और बाय शेअरिंग ऑफ इलेक्ट्रॉन्स. आता हे इलेक्ट्रॉन्स किती दिले किंवा घेतले हे कशावरनं ठरतं? तर त्या पर्टिक्युलर ॲटमच्या आउटर शेलमध्ये किती इलेक्ट्रॉन्स प्रेझेंट आहेत त्यावरून ठरतं. बरोबर. सो व्हॅलन्सी ज्याला आपण डिफाईन जेव्हा करतो म्हणतो तर इट इज नथिंग बट द कंबायनिंग कपॅसिटी. कपॅसिटी ऑफ ॲन एलिमेंट, अशी ह्याची एक सिंपल डेफिनिशन तुम्हाला सांगता येईल. आता ही कंबायनिंग कपॅसिटी कशावरती ठरते म्हणून मी सांगितलं, तर इलेक्ट्रॉन्स प्रेझेंट इन आउटर शेल.
आणि हे जे इलेक्ट्रॉन्स आउटर शेलमध्ये प्रेझेंट असतात त्या इलेक्ट्रॉन्सना म्हणतात व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स. ओके, व्हॅलन्सी म्हणजे कंबायनिंग कपॅसिटी, व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स म्हणजे आउटर शेलमधले इलेक्ट्रॉन्स की ज्याच्यावरती ठरतं पर्टिक्युलर ॲटम किती इलेक्ट्रॉन डोनेट करणार ऑर ॲक्सेप्ट करणार. ह्याच्या आधीच्या लेक्चर्समध्ये बघा मी तुम्हाला सांगितलेलं पण आहे की जेव्हा एखाद्या एलिमेंटच्या आउटर शेलमध्ये लेस दॅन 4 इलेक्ट्रॉन्स असतात, आपण 0 नाही आपण 1 पासून स्टार्ट करू. 1 2 3 4 5 6 7 आणि 8 एवढे नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स आपण कन्सिडर करूयात. जेव्हा 1 2 3 इलेक्ट्रॉन्स आउटर शेलमध्ये प्रेझेंट असतात तेव्हा हे इलेक्ट्रॉन्स डोनेट केले जातात. 5 6 7 इलेक्ट्रॉन्स जर आउटर शेलमध्ये असतील तर त्यांना ऑक्टेट कंप्लीट करण्यासाठी खूप कमी इलेक्ट्रॉन लागणार. ज्याच्या आउटर शेलमध्ये 5 इलेक्ट्रॉन्स आहेत म्हणजेच ज्याचे व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स 5 आहेत. आउटर शेलमधले इलेक्ट्रॉन्स म्हणजेच व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स ज्याचे 5 आहेत त्याला आउटर शेलमध्ये 8 इलेक्ट्रॉन्स येण्यासाठी अजून 3 इलेक्ट्रॉन्सची गरज आहे. सो इन दिस केस दीज एलिमेंट्स विल टेंड टू ॲक्सेप्ट इलेक्ट्रॉन्स. 5 इलेक्ट्रॉन दुसऱ्या कुणाला देण्यापेक्षा 3 इलेक्ट्रॉन्स ॲक्सेप्ट करणं हे एलिमेंट प्रेफर करतं. सो ज्यांच्या आउटर शेलमध्ये 5 6 7 इलेक्ट्रॉन्स प्रेझेंट असतात ते ॲटम्स इलेक्ट्रॉन्स ॲक्सेप्ट करतात. मग तुम्ही म्हणाल हे 4 आणि 8चं काय, तर 8 इलेक्ट्रॉन्स असतील तर ते नायदर डोनेट नॉर ॲक्सेप्ट बिकॉज ते स्टेबल आहेत ऑलरेडी. आणि जेव्हा 4 असतात तर ह्या केसमध्ये ते जनरली शेअर केले जातात. तो कोव्हॅलंट बॉन्ड हा देखील टाईप आपण 8th स्टँडर्डमध्ये शिकलो आणि नंतर आपण त्याच्यावरती परत फोकस करायचाच आहे. सो बघा काही एक्झाम्पल्स देऊन आपण ह्या व्हॅलन्सीची कन्सेप्ट अजूनही व्यवस्थित बघूयात. सपोज आय विल टेक एलिमेंट दॅट इज हायड्रोजन ज्याच्यामध्ये ज्याचं 1 इलेक्ट्रॉन आहे ज्याच्याकडे. सो ह्याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन पण 1 आहे आणि ह्याचं व्हॅलन्स इलेक्ट्रॉन बघा ॲटॉमिक नंबर, इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन, व्हॅलन्स इलेक्ट्रॉन आणि व्हॅलन्सी असं आपण बघूया. एक्झाममध्ये तुम्हाला याच्यावरती क्वेश्चन विचारले जातात आणि इथं हमखास तुमचा गोंधळ होतो. व्हॅलन्सी कशाला म्हणायचं आणि व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स कशाला म्हणायचं. सो ते आपण काही एक्झाम्पल्स घेऊन बघूयात, तुम्हाला अजून क्लिअर होईल. हायड्रोजन आहे ॲटॉमिक नंबर 1, इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन 1, व्हॅलन्स इलेक्ट्रॉन पण 1, व्हॅलन्सी पण 1. आता दुसरा हेलियम घ्या, ॲटॉमिक नंबर 2 आहे, इलेक्ट्रॉन कॉन्फिगरेशन 2, व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स 2, आउटर शेलमध्ये 2 इलेक्ट्रॉन्स. सो याची व्हॅलन्सी 0 येणार कारण जेव्हा हेलियमच्या बाबतीत आणि हायड्रोजन, हेलियमच्या आउटर शेलमध्ये 2 इलेक्ट्रॉन्स आहेत. फर्स्ट शेलची मॅक्झिमम इलेक्ट्रॉन होल्डिंग कपॅसिटी 2 इलेक्ट्रॉन्सची आहे आणि फर्स्ट शेल ह्याची कम्प्लिटली फिल्ड आहे. सो हेलियम देखील इथे त्याची व्हॅलन्सी तुम्ही 0 सांगणार आहात. सो ही झाली हेलियमच्या बाबतीत. आता नेक्स्ट आहे लिथियम, त्याचा ॲटॉमिक नंबर आहे 3. इलेक्ट्रॉन कॉन्फिगरेशन म्हणजे डिस्ट्रीब्युशन ऑफ इलेक्ट्रॉन्स इन द शेल 2 आणि 1. फर्स्ट शेलमध्ये 2 इलेक्ट्रॉन्स आणि सेकंड शेलमध्ये 1 इलेक्ट्रॉन. व्हॅलन्स इलेक्ट्रॉन म्हणजे आउटर शेलमधले इलेक्ट्रॉन्स 1 आहे म्हणून ह्याची व्हॅलन्सी 1. त्यानंतर बेरिलियम ॲटॉमिक नंबर 4, कॉन्फिगरेशन 2 2, व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स 2, व्हॅलन्सी 2. कळतंय? आता बोरॉन ॲटॉमिक नंबर 5, 2 3 कॉन्फिगरेशन झालं, व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स 3, व्हॅलन्सी 3. कारण हे आता ह्या सगळ्यांच्या केसमध्ये हेलियम सोडला तर लिथियम, बेरिलियम, बोरॉन या सगळ्यांच्या केसमध्ये जेव्हा हे इलेक्ट्रॉन्स डोनेट केले जातात, 4पेक्षा लेस इलेक्ट्रॉन्स आहेत ना, सो ते डोनेट करणार. ते इलेक्ट्रॉन्स डोनेट केल्यानंतर
आउटर शेलमध्ये 2 इलेक्ट्रॉन्स राहतात आणि मग हे सगळे ॲटम्स स्टेबल होतात. आलं लक्षात? आता बघूयात नेक्स्ट आहे कार्बन, ज्याचा ॲटॉमिक नंबर आहे 6, कॉन्फिगरेशन 2 4. ह्याच्यामध्ये व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स 4. आता याच्यामध्ये तुम्ही व्हॅलन्सी याची 4 सांगाल. शेअर करतो हा कार्बन 4 इलेक्ट्रॉन्स अदर ॲटम्स बरोबर. आता बघा नेक्स्ट, आता पुढं इथंपर्यंत कळालं. आता जेव्हा मोर दॅन 4 इलेक्ट्रॉन्स असतील आउटर शेलमध्ये, नायट्रोजन 7 2 5. आता इथं तुमचा गोंधळ बघा होऊ नये, नीट समजून घ्या. आउटर शेलमध्ये असणारे इलेक्ट्रॉन्स किती आहेत? 5. म्हणून याचे व्हॅलन्स इलेक्ट्रॉन आपण लिहिणार 5 आणि व्हॅलन्सी लिहिणार 3. हमखास इथं चुकतात मुलं बघा. व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स 5 आहेत. 8 इलेक्ट्रॉन्स येण्यासाठी ह्याला अजून 3 इलेक्ट्रॉन्सची गरज आहे आणि म्हणून तो 3 इलेक्ट्रॉन्स ॲक्सेप्ट करणार आणि म्हणून याची व्हॅलन्सी 3 झाली, 5 नाही. आता ऑक्सिजन ॲटॉमिक नंबर 8 2 6. आउटर शेलमध्ये 6 इलेक्ट्रॉन्स. आता व्हॅलन्सी किती झाली मग ह्याची? 8 इलेक्ट्रॉन्स हवेत ना, 8 इलेक्ट्रॉन्स पाहिजेत. ह्याच्याकडे 6 आहेत म्हणजे अजून किती लेस आहेत? 2. सो इट विल ॲक्सेप्ट 2 इलेक्ट्रॉन्स अँड हेन्स इट्स व्हॅलन्सी इज 2. आलं लक्षात? व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स म्हणजे आउटर शेलमधले इलेक्ट्रॉन्स, व्हॅलन्सी म्हणजे दिलेल्या किंवा घेतलेल्या इलेक्ट्रॉनची संख्या. इथे आपण व्हॅलन्सीची अजून एक डेफिनेशन लिहू शकतो, द नंबर ऑफ donated or accepted electrons आलं लक्षात? याला म्हणायचं व्हॅलन्सी. क्लिअर कन्सेप्ट? आता अजून एक टर्मिनॉलॉजी आपल्याला बघायची आहे अँड दॅट इज व्हेरिएबल व्हॅलन्सी. आत्तापर्यंत आपण बघितली व्हॅलन्सी ही कन्सेप्ट. व्हेरिएबल व्हॅलन्सी याच्यासारखीच थोडीशी वेगळी कन्सेप्ट आहे. काही एलिमेंट्स त्यांना स्पेसिफिक नाव आहे ट्रान्झिशन एलिमेंट्स म्हणून. आपण 10th स्टँडर्डमध्ये त्यांच्याबद्दल शिकणार आहोत. ट्रान्झिशन एलिमेंट्स म्हणजे तुमच्या पिरियॉडिक टेबलमध्ये असणारे काही स्पेसिफिक एलिमेंट्स की ज्यांच्यामध्ये ही व्हेरिएबल व्हॅलन्सी ही जी टेंडन्सी आहे किंवा हा एक फीचर आहे ते दिसून येतं. आता काय होतं बघा, नॉर्मली हे जे ट्रान्झिशन एलिमेंट्स आहेत त्यांच्या बाबतीत दे एक्झिस्ट मोर दॅन वन टाईप ऑफ व्हॅलन्सी. आता आपण काय बघितलं की प्रत्येकाची व्हॅलन्सी ही एकच असते म्हणजे ठराविक असते. बट हिअर इन केस ऑफ ट्रान्झिशन एलिमेंट्स दे एक्झिस्ट और दे हॅव मोर दॅन वन व्हॅलन्सी. 2 वेगवेगळ्या व्हॅलन्सी ह्या त्यांच्या असतात. का असतात? तर काही सर्टन कंडिशन्समध्ये ते कधी कधी 1 इलेक्ट्रॉनसुद्धा देतील किंवा 2 इलेक्ट्रॉनसुद्धा देतील. फॉर एक्झाम्पल आपला कॉपर आहे. कॉपर त्याचं जे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आहे 2 8 18 आणि 1. आता हा जो 1 इलेक्ट्रॉन आहे तो 1 इलेक्ट्रॉन जेव्हा तो डोनेट करतो तेव्हा त्याची व्हॅलन्सी 1 झाली. बघा कॉपर जो आहे आपला, मी दाखवते तुम्हाला त्याचं एक्सप्लेनेशन. 2 8 18 आणि 1 असं त्याचं कॉन्फिगरेशन आहे. आता जेव्हा हा 1 इलेक्ट्रॉन तो डोनेट करेल दॅट टाईम इट विल हॅविंग व्हॅलन्सी 1. आता हे एक सांगायचं राहिलं तुम्हाला की जेव्हा इलेक्ट्रॉन डोनेट करतात कोणतेही ॲटम तेव्हा त्याच्यावरती पॉझिटिव्ह चार्ज येतो. अँड वेन एवर एनी ॲटम ॲक्सेप्ट इलेक्ट्रॉन देन इट बिकम्स निगेटिव्हली चार्ज्ड. जे पॉझिटिव्हली चार्ज्ड आयन्स फॉर्म होतात त्याला आपण कॅटायन्स म्हणतो आणि निगेटिव्हली चार्ज्ड आयन्स जे फॉर्म होतात त्याला आपण ॲनायन्स म्हणतो. हे एक लक्षात ठेवा. इलेक्ट्रॉन्स डोनेट केल्यानंतर पॉझिटिव्ह चार्ज त्या ॲटमवरती येतो अँड इट फॉर्म्स पॉझिटिव्हली चार्ज्ड कॅटायन. जसं की सोडियमनं 1 इलेक्ट्रॉन दिला, जसे आता इथे जे जे आपण डोनेट झालेले आहेत ज्यांच्या आउटर शेलमध्ये 1 2 3 इलेक्ट्रॉन्स आहेत ते सगळे पॉझिटिव्हली चार्ज्ड कॅटायन्स फॉर्म करतात. आणि जर इलेक्ट्रॉन ॲक्सेप्ट केले असतील
एखाद्या ॲटमने ऑक्टेट कंप्लीट करण्यासाठी, तर त्याच्यावरती येतो निगेटिव्ह चार्ज आणि निगेटिव्हली चार्ज्ड आयन्सना ॲनायन्स असं म्हणतात. हे एक लक्षात ठेवा. सो इथे व्हॅलन्सीमध्येच ही कन्सेप्ट आहे ॲक्च्युली. आता परत वळू आपल्या व्हेरिएबल व्हॅलन्सीकडे. कॉपर आपण डिस्कस करत होतो 2, 8, 18 आणि 1. जेव्हा हा कॉपर हा 1 इलेक्ट्रॉन डोनेट करतो, इट विल बिकम Cu+. आता हा इलेक्ट्रॉन डोनेट केल्यानंतर ह्याच्या आउटर शेलमध्ये 18 इलेक्ट्रॉन्स राहिले आणि या केसमध्ये कधी कधी हा कॉपर या आउटर शेलमधले देखील इलेक्ट्रॉन्स काही वेळेस डोनेट करतो. हां, आणि मग त्या केसमध्ये त्याची व्हॅलन्सी 2 झाली, कारण ऑलरेडी हा एक इलेक्ट्रॉन त्यानं डोनेट केला आहे आणि ह्या शेलमधला पण एक इलेक्ट्रॉन तो कधी काही केसेसमध्ये डोनेट करतो, जसं की हायली ॲक्टिव्ह स्टेटमध्ये असताना. आणि मग इथे ह्या कॉपरची व्हॅलन्सी ही व्हेरिएबल व्हॅलन्सी सांगू शकतो. त्याची व्हॅलन्सी 1 पण असते आणि त्याची व्हॅलन्सी 2 पण असते. सो सर्टन एलिमेंट्स विच शो दिस टाईप ऑफ व्हॅलन्सी, की एकापेक्षा जास्त प्रकारची व्हॅलन्सी ज्याच्यामध्ये असते, त्यांना म्हणायचं व्हेरिएबल व्हॅलन्सी. त्या टेंडन्सीला किंवा त्या व्हॅलन्सीला म्हणायचं. आता इथे काही स्पेसिफिक एक्झाम्पल्स तुम्हाला दिलेली आहेत, ती आपण डिस्कस करूयात. पहिलंच एक्झाम्पल आहे आपला कॉपर. जसं आत्ताच तुम्हाला सांगितलं, कॉपर जेव्हा 1 इलेक्ट्रॉन डोनेट करतो त्याच्यावरती 1, जेवढे इलेक्ट्रॉन देणार तेवढा पॉझिटिव्ह चार्ज, जेवढे इलेक्ट्रॉन ॲक्सेप्ट करणार तेवढा निगेटिव्ह चार्ज त्याच्यावरती येतो. सो Cu+ असतं. तो जो पॉझिटिव्हली चार्ज्ड आयन फॉर्म झाला त्याला क्युप्रस असं म्हणतात. म्हणजे जेव्हा कॉपर 1 इलेक्ट्रॉन डोनेट करून कंपाऊंड फॉर्म करतो, सपोज CuO झाला, सो इट विल बिकम क्युप्रस ऑक्साईड. आलं लक्षात? म्हणजे जेव्हा जेव्हा कॉपर 1 इलेक्ट्रॉन डोनेट करतो आणि कंपाऊंड फॉर्म करतो, तर त्याचं नाव त्याच्यामध्ये क्युप्रस असं असणार. आणि जेव्हा तो 2 इलेक्ट्रॉन्स डोनेट करेल तेव्हा त्याचं नाव होईल क्युप्रिक. क्युप्रस आयन 1 इलेक्ट्रॉन, क्युप्रिक आयन 2 इलेक्ट्रॉन्स डोनेट केल्यानंतर. आता तसंच दुसरं आहे Hg, दॅट इज मर्क्युरी. मर्क्युरीचं देखील अशाच पद्धतीनं Hg+ 1 इलेक्ट्रॉन जेव्हा डोनेट करतो, इट इज मर्क्युरस. आणि 2 इलेक्ट्रॉन्स जेव्हा डोनेट करतो, इट इज मर्क्युरिक. आणि आयर्नचं एक आहे, तुम्हाला हे 1 मार्क्ससाठी विचारलं जातात एक्झाम्पल्स. आयर्नचं देखील असंच, Fe2+ असेल तर फेरस, Fe3+ असेल तर फेरिक. आपल्याला ह्या चॅप्टरच्या एंडला ह्याच्याशी रिलेटेड अजून डिटेल कंपाऊंड फॉर्मेशन शिकायची आहेच. तिथे तुम्हाला हे लक्षात येईल. ही जी नावं मी तुम्हाला आत्ता दिलीत ना, ही तुम्हाला 1 मार्क्ससाठी लक्षात ठेवायची आहेत. क्युप्रस कधी, क्युप्रिक कधी. 1 असेल क्युप्रस, इथे पण 1 आहे मर्क्युरस. 1 असेल तर क्युप्रस, मर्क्युरस. इथे 2 आहे मात्र फेरसच्या बाबतीत. क्युप्रिक, मर्क्युरिक, फेरिक. असे काही ट्रिक्स लक्षात ठेवा, पण हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. कधी क्युप्रस, कधी क्युप्रिक, कधी मर्क्युरस, कधी मर्क्युरिक, हे कोणत्या आयन्सना म्हणतात. आलं लक्षात? व्हेरिएबल व्हॅलन्सी ही कन्सेप्ट. सो आजच्या लेक्चरमध्ये आपण बघितली व्हॅलन्सी आणि व्हेरिएबल व्हॅलन्सी. तुम्हाला व्यवस्थित समजली असेल अशी अपेक्षा आहे. नसेल जर समजलं एखादी कन्सेप्ट तर तुम्ही मला मेसेज करू शकता. मी तुमचे डाऊट्स इथे क्लिअर करीन. ओके, आजच्या लेक्चरमध्ये आपण इथेच थांबूयात. नेक्स्ट लेक्चरमध्ये ह्याच्या पुढचा पार्ट बघूया.